आज मी बनवणार आहे दुधीचा पराठा. तर मी मसाला तयार करून घेते. मी 4 हिरव्या मिरच्या घालणार आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या. 1 चमचाभर जिरं घालायचं. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते कट घालते. अर्धी वाटी घालते. बारीक केलेली खिचडी घालते. साईडने थोडं तेल टाकून घ्यायचं. आता मी पराठा पलटी टाकून घेते. पराठा खरबूज भाजलेला आहे. दोन्ही साईडने भाजून घ्यायचा मस्त. आता मी पराठा काढून घेते. बघू शकता